हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। आज आपण बघणार आहोत कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग अशी कोथिंबीर वडी। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात आधी इथं मी 1 चमचा जिरे, काही लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा ओवा आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत। तर याची आपल्याला भरड काढून घ्यायची। आता कोथिंबीर स्वच्छ धुवून निवडून मी इथं बारीक चिरून घेतली आहे। आता कोथिंबीरचा सीजन असल्यामुळे मार्केटमध्ये खूप स्वस्तात मिळते, तर ह्या वड्या एकदा करूनच पहा। तर आता आपण यात घालणार आहोत 3 चमचे बेसन। बेसन घातल्यानंतर इथं मी घेतले आहेत 4 ते 5 चमचे तीळ। हे तीळ कच्चेच आहेत आणि मेन म्हणजे आपण यात भरपूर तीळ घालणार आहोत। तिळामुळे वडी आपली एकदम खमंग अशी लागते, चवही चांगली लागते। आपण इथं 4 चमचे तीळ घातले आहेत। त्यानंतर आपण जे मिरची, लसूण त्याची भरड काढली तर ती इथं मी घालून घेते। आपल्या आवश्यकतेनुसार तिखट कमी जास्त तुम्ही हे घालू शकता। अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मी इथं लाल तिखट घातलंय। हे कश्मीरी मिरच आहे, कमी फिक्का असतं कारण ऑलरेडी आपण हिरव्या मिरच्याही घातल्यात। आणि आपल्या चवीनुसार मीठ। आणि ही कोथिंबीर वडी कुरकुरीत होण्यासाठी आपण यात घालणार आहोत तांदळाचं पीठ। हो, तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपल्या वड्या खुसखुशीत आणि कुरकुरीती होतात। तर इथं मी 2 चमचे हे पीठ घातलं आहे। आता या सगळ्या जिन्नसांना आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय। सुरुवातीला मी इथं पाणी घातलं नाही, कारण कोथिंबीर मधलं जे पाणी असतं ते सुटतं आणि त्यामुळे आपल्याला कोथिंबीरच्याच पाण्यात सुरुवातीला याला सगळ्याला मळून घ्यायचं आहे। इथं मला थोडंसं पीठ हवंय, तर मी 1 चमचा बेसन पीठ घालत आहे। आपल्याला पीठ एकदम खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर कोथिंबीर वडीचा जो एक फ्लेवर चव असती तर ती राहत नाही। म्हणून जसं आवश्यकता असेल तसंच आपण यात पीठ घालणार आहोत। आता इथं मी थोडंसं 4 ते 5 चमचे पाणी घेतलंय। पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे आणि याला आता आपण व्यवस्थित मळून घेऊयात। इथं आपलं कोथिंबीर वडीचं पीठ छान मळून झालं आहे। तर आपल्याला जेवढ्या साईजचा रोल हवा तेवढ्या आपण याचे रोल करून घेणार आहोत। आमच्या या माय घरकुल चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब जरूर करा व त्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे कधी नवीन रेसिपी व्हिडिओ आला तर तुम्हाला पहिल्यांदा आता इथं आपले हे रोल तयार झाले आहेत। तर दुसरीकडे मी एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं। तर चाळणीला तेल लावून घेतले आणि यात हे रोल ठेवून आपण याला वाफून घेणार आहोत। तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही त्यातही वाफू शकता। तर झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेम वरती आपल्याला याला 20 ते 25 मिनिटं शिजून घ्यायचं आहे। 25 मिनिटांनंतर इथं आपलं वडीचे रोल छान व्यवस्थित असे शिजले गेले आहेत। हे व्यवस्थित शिजले आहे पाहण्यासाठी 1 स्पून नाही तर तुम्ही सुरी घेऊन थोडंसं कट करू शकता। चिकटलं तर समजायचं की थोड्या वेळ आणखी शिजण्याची गरज आहे। पण इथे हे परफेक्ट शिजून झाले आहेत। तर आता आपण याला थंड करायला ठेवणार आहोत आणि त्यानंतर कट करूयात। हे रोल थंड झालाय, तर आता आपण कट करायला घेणार आहोत। आणि कधीही वड्या वगैरे कट करताना अशी खाचे असलेली जी सुरी असती शक्यतो ती वापरा। त्याने व्यवस्थित आपल्याला जशा पातळ वड्या हव्यात त्या आपण करू शकतो। तुम्ही ह्या वड्या करताना एक गोष्ट लक्षात असावी की तुम्ही जर डीप फ्राय करणार असाल तर थोड्याशा जास्त जाडीच्या घ्या आणि जर फक्त शॅलो फ्राय करणार असाल तर बारीक अशा पातळ केल्या तरी चालतात। तर आता मी इथे डीप फ्राय करणार आहे म्हणून मी थोड्याशा जाड घेतल्या आहेत। आता वड्या कट करून झाल्यात। आता इथं आपलं तेलही गरम झालंय की नाही ते आपण पाहूयात। थोडंसं वडीचं मिश्रण टाकून आपण बघूयात
तेल आपलं छान गरम झालं आहे. तर आता आपण हे काढून वड्या टाकून घेऊयात आणि तळून घेणार आहोत. वड्या तळताना किंवा कबाब वगैरे असं शॅलो फ्राय करतानाही शक्यतो असे पसरट पॅन म्हणजे फ्राय पॅन वापरावेत. त्यामुळं एकाच वेळेस आपल्या बऱ्याचशा वड्या तळल्या जातात. सुरुवातीला वड्या टाकल्या वेळेस आपल्या गॅसचा फ्लेम हा लो टू मीडियमच ठेवावा. तुम्ही एकदम हाय केला तर वड्या आपल्या करपू शकतात. एक साईडनी वडी छान तळल्यानंतर आपल्याला याला पलटून घ्यायचंय, म्हणजे दुसरी साईड मस्त खमंग खुसखुशीत अशी तळल्या जाईल. आणि शेवटपर्यंत आपल्या गॅसचा फ्लेम हा लो टू मीडियमच ठेवा. त्यामुळे वडी कुरकुरीत आणि खुसखुशीत होईल. नाहीतर बाहेरनं आपल्याला वाटेल की वडी तळल्या गेलीत व ती आतमध्ये मऊच राहते. एक 8 ते 9 मिनिटानंतर इथं आपल्या वड्या छान तळल्या गेल्या आहेत. तर त्याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथं आपल्या कोथिंबीर वडी तयार झाल्या आहेत. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर. आणि वडी आपण तोडली तरी किती आत कुरकुरीत खुसखुशीत झाली हे दिसते. आणि तीळ भरपूर घातल्यामुळं याची चव खूप खमंग लागते. तर अशा पद्धतीने ही वडी तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. थँक्यू.